आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. 2 महिन्यांचं 1100 रुपये कमर्शियल बिल शिल्लक असताना महावितरणनं मीटर कट केल्यानं मानवाधिकार संघटना प्रदेश सचिव अमित वेंगुर्लेकर यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. पाहूया. दुसरा विषय तुम्हाला विचारतो. एखाद्या ग्राहकाने तुम्हाला सांगितलं तुमचं वायरमन गेल्यानंतर थोड्या वेळानं ये किंवा मी येतो, तुम्ही काय करता? त्यांना काय सांगितलेलं आहे? लांबागे कट करा. म्हणजे आजच्या तारखेत 1100 रुपयाच्या वर जेवढी बिलं सावंतवाडी शिल्लक आहेत सगळ्यांचे मीटर तुम्ही कापून आणले. मग काय तुमच्या ओळखीचे आणि तुमच्या बरोबरचे बाजूला ठेवता खिशात हात करणारे गरिबांची गट करता का? तुमचं वायरमन नंबर माझ्याकडे पोहोचत. मी तुम्हाला आता जे दाखवलं ना ते ऑनलाईनच दाखवलं. पोच असल्याशिवाय आम्ही मूर्ख नाही. तुमच्याकडे तुमच्या संरक्षणाला 1760 कायदे दिले म्हणून सावंतवाडीतले आमचे सामाजिक कार्यकर्ते तुम्ही अडचणीत घातलात. आणि जेव्हा तुम्ही अडचणीत येतात तेव्हा तुमच्याकडे 1760 पळवाटा असतात. प्रतिनिधी लोकांसाठी काम करायला निघतात, तुम्ही फक्त त्याच्यावर गुन्हे दाखल करायला बघतात. पत्रकारांवर गुन्हे आतापर्यंत तसंच झालेलं आहे. मला फक्त काकाला विचारायचं तुमच्याकडे सगळे नियम आहेत ना? मग काम हे त्याचं काम नाही का? बाकीचे जे आहेत त्यांना किती दिवस सोडतात? कधी करणार? तुम्हाला असंच वाटतं की काय? हे सगळं असंच वाटतं? तुमच्या हातात जो असेल तो कायदा सगळी मनमानी करता. मग ह्याला मी आता या व्यक्तीला मी विचारलं चुकीचं झालं. जर या व्यक्तीकडे इतर कोणाची उधम घालून नाही तर नोकरी सोडणार का? बरोबर आहे. अरे आता तुम ऑफिसचं काम थांबलंय तुमच्या चुकीमुळे. डिपॉझिट किती आहे तिथं? डिपॉझिट किती आहे? मी बिल एक लक्षात घ्या. बिल सावंतवाडीची जनता शांत आहे, संयमाने करते. तुम्ही पण कोऑपरेशन करा. सध्या बिझनेस काय चालू आहे काय नाही. कमर्शियल गाळ्याला नियम लावू नका. कमर्शियल गाळा हा वाणिज्यासाठी उपयुक्त आहे. मग तुमचं पण चुकलेलं आहे. तिथं बिल पडलेलं आहे. बिल नसताना सॉफ्ट कॉपी मिळाली आणि जर तुमच्या या वायरमनची कॉन्टॅक्ट चालू असेल तर बंद करू नका. तुम्ही बोललेलं बरोबर आहे का? दरवाजा लॉक होता तर काहीतरी तिथे बायलाच असतील ना, त्यांना बिल वाटायला ठेवलं, त्यांना काहीतरी बायलाच असतील ना. हेडफोन आता 299 रिचार्ज मारले तिच्यावर. किती कॉल आहेत? फ्री आहेत कॉल. मेसेज केला होता दरवाजा लॉक असल्यामुळे खाल्लं टाकलं. तुमच्याकडे जर हे सगळे नियम असतात तर जेव्हा लाईट जाते तेव्हा तुमचा फोन तक्रारीचा बंद का असतो? किती वेळा तक्रारीचा फोन बंद आहे? तुमच्याकडचे सगळे नियम, तुमच्याकडचा मीटर नवीन मीटरला कोण आला की मीटर बाहेर न घ्या, हे सगळे नियम तुमच्याकडे लागू आहेत. अधिकारच आमचा. आता आम्ही कोणाकडे आलो? तक्रारी मांडायला तिथे बाहेर काय लिहिलं? जनसंपर्क अधिकाऱ्यांकडे आलोय. तुमच्याकडे झालो. त्याच्या पलीकडे आम्ही तक्रारी, आम्ही कोणती तुमच्याशी संभाषण करायचं नाही. येऊन तक्रारी द्यायच्या आणि तारखेवर हजर राहायचं असं काय आहे का? कंप्लेंट घेतलेलं रजिस्टरला पण नोंद केलं. तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. तुम्हाला पण आणि पूर्ण सावंतवाडी तालुक्याला पण पूर्ण माहिती आहे किती वेळ फोन चालू असतो तुमचा. तो झाला एक विषय. मला एक सांगा, तुम्ही एखादा मीटर देता तेव्हा डिपॉझिट ठेवता का नाही? कोणाचे मीटर बाकीचे असतील तर नोकरी सोडाल का? तर तो बोलतच नाही. तुम्ही बोलला तुम्हाला त्याची नोकरी फ्री आहे, तुम्हाला पण फ्री आहे. तसंच काम आणि जनतेचे प्रश्न तसेच सोडवा.
कॉन्टॅक्ट मध्ये राहा, चांगल्यामध्ये राहा. आणि एक लक्षात घ्या, फाटावर जशी पिलं थांबतात तशी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही. चांगल्या पद्धतीने त्यांनाच वसुलीसाठी जावं लागतं. मग ठीक आहे, मग आम्ही तुम्हाला भरणाऱ्याची लिस्ट तुमच्या माहितीच्या आधाराखाली मागवतो. तुम्ही किती किती दिवस थांबवल्यात त्याचं आम्ही सराव एक प्रेस घेऊन हे करतो, जनतेसमोर मांडतो. मी पण त्याची सिस्टीम मध्ये मग द्या तुम्ही सिस्टीम मधलं. तसं जर तुम्ही द्यायचं तर आम्ही करत त्या दिवस वाया कशाला घालवतो, द्या तुम्ही प्रिंट काढून. आपल्या मोबाईलसाठी लाईन कट करणार नाही कॉन्टॅक्ट मध्ये असून सुद्धा कमर्शियल कनेक्शन आहे. मग तो हे कुठे बिल कुठे गेलं? लाईन कट करतोय सांगितलं पाहिजे. सांगितलं तेव्हा 1 तारीखला पाठवलं ना, नाही तर तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे होतं. नाही मिळत तर पाठवत नाही. विषय चालवतात ना. आम्हाला मीटर देताना कमर्शियल गाळा आहे साहेब. नियम लावून टाका. जो कमर्शियल गाळा आहे केलेला आहे का? मॅडमचा केलेला आहे का? जो रेटवर राहतो हे ते सगळं आहे ना. आम्ही नाही गाव नाही, आम्हाला माहिती आहे तशी तुमचा नोकरीच्या कार्यावर तुम्हाला माहिती. बघून तुम्ही काय करताय? वेळ सारवून घेता, वेळ सारवून घ्या, पण असं परत कोणाबरोबर वागू नका. अमित साहेब प्रत्यक्षात हा विषय नव्हता, कारण आम्ही कधी शासकीय नियमाच्या विरुद्ध जात नाही. विषय असा होता की जो दुकानगाळा होता तो कित्येक दिवस बंद होता आणि त्या दुकानगाळ्यासंदर्भात मालक एक नियमातच वागतात. त्यांनी बिलाची 4 ते 5 हजार दुकानगाळा बंद असताना परतफेड केलेली होती. असं असूनसुद्धा ज्यावेळेस पालकांनी गाळा एखाद्या व्यक्तीला भाड्याला दिला तर त्यावेळेस ती ज्या व्यक्तीकडे लाईट बिलची एजन्सी होती त्यांना असं वाटलं की पूर्वीप्रमाणे मालकाने तो कोणाला दिलेलाच नाही आणि तिथे मुळात लाईट बिल पडलेलंच नव्हतं. ज्यावेळेस मालकाने दुकानगाळा मालकाला कॉन्टॅक्ट केला ज्याला भाड्याला दिलं आहे आणि त्याला विचारणा केली की असं असं लाईट बिल तुम्हाला मिळालं काय, तर त्यांनी मालकाला सांगितलं आम्हाला मिळालं नाही पण आपण इलेक्ट्रिक ऑफिसकडनं मागून घेऊ. तर ज्यावेळेस त्यांनी इलेक्ट्रिक ऑफिसकडनं ते बिल मागून घेतलं 1 तारीखला, त्यावेळेस इलेक्ट्रिक ऑफिसचे जे कोण तिथले वायरमन आहेत त्यांना कळवलं की जे बिल आहे ते मेन ऑफिसला पाठवलं जातं आणि त्यानंतरच त्यांना तो निधी येतो. तर त्यात काल दुपारपर्यंत ते कॉन्टॅक्ट होतं आणि काल संध्याकाळी त्यांना बिल न्यायला सांगितलेलं. पण तरी पण वायरमनला असं सांगितलं गेलं होतं की जर तुम्हाला अर्जंट आणि एमर्जन्सी जर असेल तर तुम्ही ऑनलाईन पैसे घ्या. तर वायरमन म्हणाला आपल्याकडे ऑनलाईन प्रोव्हिजन नाही, मला कॅशच पाहिजे. त्यामुळे ते बिल राहिलेलं. त्याला सांगितलं होतं की संध्याकाळी तुम्ही कॅश येऊन घेऊन जावा. आज रोजी माझ्या निदर्शनात असं आलं की सदरचं कनेक्शन कट केलेलं आहे आणि त्यांनी मला ते फोनवरून कळवलं. म्हणून मी आज काय केलं की बरेच प्रलंबित विषय असे होते की आमच्या सावंतवाडीतील जे सामाजिक कार्यकर्ते पूर्वीपासनं आपल्या समाजातील लोकांना न्याय देतात, लोकांच्या अडीअडचणीला धावून येतात, त्यांनी एखाद्या वेळी जेव्हा लोड शेडिंग झालं तेव्हा माझ्या सावंतवाडीतील जे सामाजिक कार्यकर्ते बंधू आहेत आणि आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्यावर जाणून बुजून गुन्हे दाखल करण्यात आले आणि वेळोवेळी त्यांच्याकडे संबंधित वरिष्ठांनी त्यांना कळवून सुद्धा त्या प्रकरणात त्यांनी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं नाही. ह्या नियमाची पायमल्ली त्यांनी केल्यामुळे आज मलाही वाटलं की हे जे चुकीचं काम करतात त्यांची पण कान उघडणी करावी. म्हणून आज मी मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटनांमार्फत आमचे जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी यांना घेऊन आमचे जनसंपर्क अधिकारी यांच्याशी भेट घेतली आणि यांना हे वास्तव मी जे आहे ते दाखवून दिलं की संबंधित व्यक्तीचं डिपॉझिट आहे, परत तुमचं जे काही 1100 रुपये बिल आहे ते बिलची हार्ड कॉपी मिळाली नव्हती, तुम्ही सॉफ्ट कॉपी पाठवलात आणि काल तुम्हाला ऑनलाईन पैसे नको, म्हणजे तुम्हाला कॅश पैसे हवे होते, ह्याच्यामुळे बिल पेंडिंग राहिलं आणि तुम्ही वैयक्तिक म्हणजे तुम्हाला काय त्याच्यामध्ये काय चूक मिळालं किंवा काय तुमचा त्याच्यामध्ये द्वेष होता माहिती नाही, त्यांनी ते कटिंग केलं. त्याच्याबद्दल मी त्यांना जाब विचारला तर संबंधित ज्या व्यक्तीने तो मीटर कट केला होता त्याला बोलवण्यात आलं. ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे कर्मचारी असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कुठलीही कारवाईची मागणी करणार नाही आहोत, कारण आज रोजी नोकऱ्या मिळत नाहीत. परंतु त्यांना माझा एकच प्रश्न होता की 1100 रुपयाचं ज्या व्यक्तीचं बिल आहे ते तुम्ही कट केलात, मग तुमच्या कार्यकारिणीत किंवा तुमच्याकडे दिलेल्या इलेक्ट्रिक ऑफिसच्या लिस्टमध्ये त्याच्या पुढे बिलं आहेत आणि आजपर्यंत थकीत आहेत, ही जर तुम्ही कटिंग केलेली नसली तर तुम्ही नोकरी सोडणार का? हा माझा त्यांना प्रश्न होता. आणि हा प्रश्न एवढ्यासाठीच होता की सावंतवाडीतल्या जनतेला आपलं जे काही इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहेत त्याचे मूळ पदाधिकारी जे आहेत इथे अधिकारी आहेत तेच सहकार्य करत नाहीत. वायरमनचं कायम सहकार्य असतं
काय, पण हे अधिकारी त्यांच्याशी त्यांना जे वॉर्निंग देणार तेच ते काम करणार. आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसची जी काही मुलं आहेत त्यांना वेळोवेळी पगारसुद्धा मिळत नाहीत, पण त्यांना राबवलं जातं. पण चुकीचं काम जर त्यांना सांगितलं गेलं तर ते त्यांच्या कार्यकर्तीत नसतं. त्याला पुरेपूर जबाबदार हे डिपार्टमेंटचे अधिकारीच आहेत असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.